शेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नागझरी येथून दिनांक 7 फेब्रुवारी रोजी काँग्रेसच्या जनसंवाद अभियानाला प्रारंभ झाला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध समस्यांसाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी ही पदयात्रा सुरू करण्यात आल्याचे काँग्रेसच्या वतीने सांगण्यात येत आहे. शेगाव तालुक्यातून शुभारंभ झालेल्या या अभियानाला संग्रामपूरनंतर जळगाव जामोद तालुक्यात नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून सध्या ही पदयात्रा काल दिनांक 23-24 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद तालुक्यातील काजेगाव बोराळा निंभोरा बुद्रुक खेरडा खुर्द वडशिंगी सावरा इलोरा मडाखेड आणि इतर गावातील नागरिकांना भेटून संध्याकाळी 6 वाजता मडाखेड वडशिंगी येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, ॲडव्होकेट भालेराव प्रभात पाटील, ज्योतिताई ढोकणे, अंबादास बाठे, अजहर देशमुख, शेख जुनेद, कमलाकर पाटील, विनोद धनदर, दादाराव आठवडे, अरविंद पाटील, रूपराव पाटील, भारत आठवले, अमोल वसतकार, विनायक सिरसाट, अशोक साबे, विठ्ठल डांगे, सलीम शहा, विनोद काळंगे, सुनील सोनोने, भानुदास भटकर, अरविंद तिजारे, विजय धर्माड, संजय बावस्कार, अस्केचा हबीब खा, श्रीकृष्ण तायडे, प्रवीण भोपळे, निशिकांत देशमुख, प्रभुदास बोंबटकर, दीपिक बोंबटकर, सौ सुरेखा खारोडे, सौ मोनाली खारोडे, विनोद धनदर, सौ शीतल सुनील वानखडे, वकील खान, संतोष वडनेरकर, गजानन पुंडे, समाधान किरोडकर, विठ्ठल डांगे, सुनील सोनोने, शिवा पाटील, विनोद बरिंगे, मोहन पान्हेरकर, ब्रह्मदेव घाटे, महादेव उमाळे, सागर उगले, भाऊराव उमाळे, सौ सुवर्णा गटमने, भगवान गिरी, सुनील निमकरडे, नामदेव भगत, परमेश्वर वानखडे, वसंत जाधव, अमोल वावगे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.